नमस्कार, पेपर मॅजिक क्रिएशन्स मध्ये मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत फ्लुइड आर्ट। आता फ्लुइड आर्ट म्हणजे नेमकं काय, तर ही एक सिंपल कलर पोरिंग टेक्निक आहे। या टेक्निक मध्ये आपण पेंट्सला एका लिक्विड फ्लोई कन्सिस्टन्सीला आणून लेयर बाय लेयर कॅनव्हास वरती पोर करतो। त्यानंतर हातांनीच कॅनव्हास थोडासा हलवून त्या पेंट्सला मिक्स होऊ देतो। यानी एक छान ॲब्स्ट्रॅक्ट पॅटर्न तयार होतो। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया।